नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूबच्या सिंधुरत्न चॅनलला। तर मी आज मिसळ बनवायचं ठरवलं आहे। मिसळ तर त्यासाठी मी वाटाणे घेतलेले आहेत, मोठी एक वाटी भरून रात्री मस्तपैकी भिजवून ठेवलेले आहेत। हे छान भिजलेले आहेत वाटाणे। आता आपण ते मिक्सरला 1-2 शिट्या काढून घेऊया। वाटाणे स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत। मी डायरेक्ट मिक्सरला लावून 2 शिट्या काढून घेते। वाटाणे मिक्सरला लावलेले आहे, याला कुकरला तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया। वाटाणे आपण कुकरला लावून घेतलेले आहेत, वाटाण्याच्या शिट्या झालेल्या आहेत। तर मिसळ करण्यासाठी आधी आपल्याला उसळ बनवली पाहिजे। तर त्याच्यासाठी मी आता हा कांदा भाजून घेते। मी एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे। हिरवी मिरची आहे, मी लसूण घेतलेली आहे बारीक करून, आलं आणि लसूण, आणि ह्या कोथिंबीरच्या काड्या आहेत। हे सगळं आपण व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं। आणि मी हे सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, सुक्कं खोबरं हे सगळं आपण आधी भाजून घ्यायचं मस्तपैकी। चांगला तपकिरी कलर आला पाहिजे। कांदा आपला बऱ्यापैकी मस्त भाजलेला आहे। आता आपण हे खोबरं टाकून तिथे हे सगळं मिश्रण कच्चं मिक्सरला लावून सुद्धा करू शकतो, पण ते व्यवस्थित मग बारीक झाल्यानंतर तेलात व्यवस्थित भाजत नाही। म्हणून हे असं मालवणी पद्धतीने असं अखंड भाजून घेतलं ना व्यवस्थित भाजतं आणि त्याला वास पण छान येतो। म्हणून हे असंच भाजून घ्यायचं। हे आपलं आता बऱ्यापैकी मस्त भाजलेलं आहे, व्यवस्थित भाजलं आहे। आता आपण इथे कढई ठेवूया। हे आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे। थंड झाल्यावर असं भाजलं ना की छान वास येतो, आणि वास येतो तर येतोच, पण चव छान लागते मस्त भारी। कढई आपली मस्त तापलेली आहे। आता 2 चमचे तेल टाकून घ्यायचं, 2-3 चमचे कढीपत्ता टाकायचं, कांदा टाकून घ्यायचा। कांदा व्यवस्थित भाजला ना की मग हे टाकायचं टोमॅटो। टोमॅटो टाकले आपण, टोमॅटोला आपण 2 मिनिटं वाफेवरती द्यायचं। कांदा टोमॅटो आपला मस्त भाजलेला आहे। आता आपण किंचित हिंग टाकूया त्याच्यात जरासा, त्यानंतर हळद पूड, लाल तिखट,
हा भातचा मसाला, मालवणी मसाला, त्याच्यानंतर हा अखंड मसाल्याची पूड आहे आणि ही धनिया पावडर आहे. आपण हे मस्त आता मिक्स करून घेऊया छानपैकी. आता आपण वाटाणे लावून घेतलेले आहेत ना मिक्सरला, ते टाकायचे. आता आपल्याला मिक्सर लावून घ्यायचं आहे. त्याच्यातले थोडेसे वाटाणे, एक मूठभर वाटाणे काढून ग्लासने असे बारीक करून घेतले ठेचून. बघा, हे आपण लावलेलं खोबरं, त्याला उकळी आली ना की मस्त कलर दिसतो. तरी उसळ आपली छान तयार झालेली आहे मस्तपैकी. आपण ह्याला आता कोथिंबीर टाकून उसळ तयार झाली आहे आपली. आता आपण मिसळ कशी बनवायची ते बघू. उसळ आपली तयार झालेली आहे. आता आपण मिसळ कशी करायची. मिसळसाठी मी हे फरसाण घेतलेलं आहे, हा टोमॅटो घेतलेला आहे, हा बारीक शेव आहे, लाल शेव, हा कांदा घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हे पाव घेतलेले आहे, डिश घेतलेला आहे. डिशमध्ये आपण आता मिसळ बनवूया. आता आपण उसळ घेतलेली आहे, त्याच्यावर असं फरसाण टाकायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर कांदा टाकायचा. त्यानंतर त्याच्यावर टोमॅटो टाकायचा. त्यानंतर त्याच्यावर लाल शेव टाकायचं असं. आणि सजवण्यासाठी कोथिंबीर टाकायची. त्याच्यावर हे लिंबू ठेवायचं असं. मिसळ आपली तयार आहे. मिसळ आणि पाव. मिसळ आणि पाव तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही कोकणातली मिसळ पाव आहे, एकदम मस्त टेस्टी. मी एकदा खाल्ली तर पुन्हा पुन्हा खाणारच अगदी 100% खाणार. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि
बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर येईल, लवकरात लवकर येईल. धन्यवाद.